नमस्कार मित्रांनो, नॉलेज डायनामाइट चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत। सर्वप्रथम आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास लवकरात लवकर मिळतील। जाणून घेऊया 5 जुलै रोजी घडलेल्या महत्त्वपूर्ण घटना। 1830 फ्रान्सने अल्जेरिया पादाक्रांत केला। 1913 बालगंधर्वांनी गंधर्व नाटक मंडळीची स्थापना केली। 1954 आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाची स्थापना झाली। 1954 बीबीसीने पहिले टेलिव्हिजन बातम्या बुलेटिन प्रसारित केले। 1975 भारतातून देवी रोग पूर्णपणे बरा झाल्याचे जागतिक आरोग्य संघटनेने जाहीर केले। 1977 पाकिस्तानमध्ये लष्करी उठाव। 1996 डॉक्टर APJ अब्दुल कलाम आणि N पंत यांना आर्यभट्ट पुरस्कार जाहीर। 5 जुलै रोजी काही प्रसिद्ध व्यक्तींचे जन्म झाले, ते याप्रमाणे। 1882 भारतीय शास्त्रीय गायक हजरत इनायत खान यांचा जन्म। सन 1920 साहित्यिक आनंद साधले यांचा जन्म। 1946 केंद्रीय मंत्री राज्यसभेचे खासदार रामविलास पासवान यांचा जन्म। सन 1952 4 वेळा राष्ट्रीय पुरस्कार विजेता चित्रपट संकलक रेणू सलूजा यांचा जन्म। 1968 यूट्यूबचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुसान ओझकी यांचा जन्म। याच दिवशी झालेले काही निधन। सन 1826 सिंगापूरचे संस्थापक सर थॉमस स्टॅमफोर्ड रॅम्फल्स यांचे निधन। 1945 ऑस्ट्रेलियाचे 14वे पंतप्रधान जॉन कार्टिन यांचे निधन। 1980 कादंबरीकार रघुनाथ वामन दिघे यांचे निधन। सन 1999 विनोद सम्राट कला गौरव पुरस्कार प्राप्त, चित्रभूषण पुरस्कार व बालगंधर्व पुरस्काराने सन्मानित वसंत शिंदे यांचे निधन। सन 2005 लेग स्पिन गोलंदाज बाळू गुप्ते यांचे निधन। आणि सन 2006 भारतीय कवी आणि विद्वान थिरुल्लातू करुणाकरन यांचे निधन। अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला लिंक फॉलो करा।